मार्गशीर्ष महिना गुरुवारची व्रतकथा. श्री महालक्ष्मी महात्म्य. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव्याय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलस्वामिने नमः. नमन माझे श्री गणेशा, विघ्नेश्वरा, श्री जगदीशा, देवी शारदा, स्फूर्ती देवनी, देवी महात्म्य वदविते. लक्ष्मी देवीची कथा. द्वापार युगाची सरिता अखंड वाचता ऐकता, सकल मनोरथ पुरविल सदद्गुरु स्मरणी भावे. संत सज्जन आठवावे, व्रत लक्ष्मीचे ऐकावे भक्तिभावाने. सौराष्ट्र देशाचा राजा भद्रश्रवा धर्मकाजा, देवव्रत महाज्ञानी, समुद्र स्वामी सत्तेचा, राणी सुरचंद्रिका, सुलक्षणी परी अभाविका, अष्टपती पती सेविका, ऐश्वर्ये धुंदी झाली. श्रीदेवी विचार करी म्हणी, जावे राजद्वार भुवनी, सखी सुरचंद्रिके भेटुनी, ओळख द्यावी पूर्वजन्माची. महालक्ष्मीने वेश पलटला, वृद्धेचा अवतार दिसू लागला. जीर्ण वस्त्रे परिधारून चाले, हाती आधार काठीचा. राजा नांदे वैभवात, ऐसे देखिले स्वप्नात, पहाया आली अवचित, राणी भेटेल म्हणून. राजा सुविचारी मनाचा, प्रजा आठवी गुण त्याचा, संत सज्जनही सुवाचा, ब्राह्मणही संतोषती. वृद्धा आली राणी गृही, साध घाली अर्थ खरी, दासी लगबगा आली बाहेरी, पाहिले रूप निराळे. दासी पुसे तिज पासी, नाव गाव सांगेत वरीती, काय काम तेही कधी, तेथे येणे कायचे. कमला आहे माझे नाव, द्वारकेत राहते सदैव, राणीस भेटावे म्हणून आले चालत तेथुनी. पूर्वजन्मी राणीस व्रत सांगितले होते खास, त्या व्रताची स्मृती देण्यास आज येथे पातले. दासी वृद्धेसी सांगते, राणी रमले मैत्रिणी ते, गप्पा गोष्टीत मन रमते, भेट कैशी होणार, तिला सांगता येईल राग, सहवासाचा होईल भंग, सोडून कशी येणार सांग, जाय परतुनी म्हातारे. म्हातारी मणी कोपली, राणी ऐश्वर्यात मुरली, गर्व झाला तिचे मानसी, धुंदी चढली संपदेची. व्रत विसरली पूर्वजन्मीचे, नीच दिले होते साचे, दारिद्र्य जाता ऐश्वर्याचे, राजवैभवी नांदते. पूर्वी होती वैश्यपत्नी, भांडे पती सवे प्रतिदिनी, वैतागली मार खाऊनी, काय करावे सुचेना, राणी वणी आश्रय केला, जीव नकोसा झाला, दैत्य सोडून तिला, कर्म भोगतो सुटेना. लक्ष्मी देवीची दयावती, सांगत असे तिज प्रती, प्राप्त व्हाया सुख संपत्ती, लक्ष्मी व्रत आचरी. उगवता मार्गशीर्ष मास, प्रथम गुरुवार शुभ दिवस, व्रतारंभ करावा खास, उत्तम मुहूर्त मानुनी. श्री लक्ष्मी देवीचा आदेश, तिने आचरता भावेश, लक्ष्मी देवी प्रसन्न होत, दैन्य गेले जन्माचे. कृपा होता देवीची, धन संपदा सुखाची, संपली आपदा जीवाची, सुखी झाले कुटुंब, दुःख दैन्य दूर झाले, आनंदाने घर भरले, लक्ष्मीव्रताचे पुणे भले, जन्म झाला पावड. देवदशी पुढचे जन्मी, वैशापत्नी झाली राणी, वैभव विलास भोगुनी, गर्व चढला तिज लागी. आला उत्तमात राणीला, वसा घेतला सुटला, लक्ष्मी व्रत करायला आले आठवण द्यावयाला. सांगते मला वेळ नाही, गरिबांची तिला पर्वा नाही, तिच्या नशिबी सुख नाही, मी परतुनी जाते माघारी. इतुके बोलूनी तडातडा, परत निघाली धडाधडा, हात जोडी दासी तिला, थांब म्हणे प्रेमाने, दारिद्र्याने मी गांजले, लक्ष्मी व्रत आहे भले, सांग मला ते सत्वरे, वसा कोणता व्रताचा, वसा कशाला हवा मुली, सेवा करता पडेल भुली, कोप राणीचा होता क्षणी, तुला देईल हाकलोनी. तुझा नाही भरवसा, उत येतो माणसा, धन दौलत येतं परिसा, स्मृती जाते विसरोनी, तुझं माझी माये वृद्धे, आणि घेते आज श्रद्धे, उतणार नाही शब्द देते, कृपा करी लेकीवरी, म्हातारी झाली प्रसन्न, दासीच सांगे व्रत नियम. फळ कैसे मिळेल जाणं, लक्ष्मीवत सांगितले. सुरू होता मार्गशीर्ष मास, करी आरंभ गुरुवारास, प्रथम गुरुवार शुभ दिवस, तोची होई शुभ करी. पहाटे करुणी स्नान, निर्मळ असावे तणमण, जागा स्वच्छ करवून पाट चौरंग मांडावा, रांगोळी असावी सभोवार, आरास करावी मनोहर, अंतकरण करुणी स्थिर, पूजे लागी बसावे. चौरंगी ठेवावे धान्यशर, गहू तांदूळ उत्तम सार, कलश ठेवा त्यावर पाणी भरून स्वहस्ते, वरी ठेवावी आम्र डहाळी, कलशा पुढे पान सुपारी, जवळी स्थापावी गणेशाची स्मृती, मुठ तांदळावरी सुपारी, कलशावरी ठेवावा नारळ, लक्ष्मीचे चित्र ही जवळ, दूध फळे विडे ठेवून पूजा करावी श्रद्धेने, धूप दीप नैवेद्य आरती करावी शांत चित्ती, इच्छा मणीची देवी प्रती, नम्र भावे निवेदावी. माते करी क्षमा चुकांची, प्रसन्न मने मार्ग दावुनी, चिंतामणीची घालवणी, सौभाग्य सुख लाभावे. आरोग्य संपदा टिको सदा, बालिकेला कृपा प्रसादा, घेऊन पूर्वी कौड कौतुका, आस मणीची पुरवावी.
ऐसी प्रार्थना करून सद्भावे साष्टांगे वंदून मिष्टान्न देवी व्रत करून नैवेद्य दाखवावा मनोभावे. गाईस गोग्रास घालूनी पुन्हा आरती करूनी रात्री उपवास सोडावा. रात्र आनंदे घालवावी. शुक्रवारी सकाळी करावे स्नान. पूजा करावी विसर्जन. कलशा पाणी तुळशीच अर्पून. पाणी टाका उत्तरेला. ऐसा नियम महिनाभर. शेवटी असेल गुरुवार. उद्यापन करोणी यासार. व्रत सांगता करावी. उद्यापणी 7 सुवासिनी कुमारी काही तितक्याच आमंत्रुणी. हळदी कुंकू तया देऊणी कहाणी पुस्तक अर्पावे. ब्राह्मणास द्यावे वस्त्र एक. शिधा दक्षिणा कहाणी पुस्तक. लक्ष्मी देवीचा प्रभाव देख. येईल प्रत्यय नंतर. कोणी महिना कोणी वर्ष. व्रत करता होतो हर्ष. भक्ती शक्ती असा संघर्ष. मोद देईल मानवा. लक्ष्मी आणि नारायण प्रसन्न होती भक्ता जाण. व्रत अक्षरा श्रद्धा ठेवून लक्ष्मी माता सांगत असे. अकल्पित पडला खंड. पुढे चालवी व्रत अखंड. सर्व सोडून या पाखंड. भावभक्ती विसरू नये. व्रत महिमा ऐकून दासी. नमन करी वृद्धेसी. सांगे विश्वासून तिजसी. व्रत करीन निश्चय. राणीची हाक पडे कानी. राणी कोपली ते क्षणी. काय चालली बोलणी. थेरडी कोण भेटली. भीक मागते दारोदारी. मार पाठीत लाथ सत्वरी. हाकोणी घालावी दुरी. निघ थेरड येथुनी. म्हातारी बोलली राणी प्रत. वैभवी लोळत झालीस उन्मत. पूर्वजन्मीचा तो वृत्तांत. कैसा विसरलीस ना कळे. तुझं सांगितले लक्ष्मी व्रत. त्या योगी लाभली धन दौलत. धुंद झालीस मदोन्मत. तुच्छ लेखसी जन सारे. वृद्धेचे बोल ऐकुणी राणी संतापली चित्ता. बोले तिला अद्वत. ढकलून देई वाटेवरी. पूर्वी जन्मीचा कसला सांगावा. नको सांगू मला फतवा. पती माझे वीर्यवान बरवा. सामर्थ्य त्यांचे अपूर्व. पराक्रमाने शत्रू जिंकले. राजवैभव वाढविले. ऐश्वर्याचे लेणे लाभले. ते तुझला कसे कळणार. वृद्धा उठली धडपडून. मणी कोपले दारुण. राणी पुढे पाहाशील दुर्दीन. जाते तेथुनी झडकरी. राजकन्या श्यामबाला पाही माडीवरून इलीला. वृद्धेचा आला कळवळा. आली धावत खालती. वृद्धेचा हात धरुणी बसवी तिला सान्निध्यानी. चरणी मस्तक ठेवणी. माता चुकली क्षमा करी. मी ते अज्ञ बालिका. ठेव विश्वास नको शंका. राग सोडून निशंका. शापातून सोडवी. वृद्धेसी फुटला पाझर. राग सोडला क्षणभर. तुला पाहता नवा अंकुर. मनात फुटला त्या क्षणी. तू सुविचारी पोर. तुझे मनही तसे थोर. बस शेजारी सत्वर. काय देऊ मी तुला. मी तुझे रूप न जाणता. मी मागते आता घरचा ऐश्वर्य दीपतेवता. अखंड राही सर्वदा. वृद्धेच्या मणी दया आली. राजा कन्येस सांगू लागली. लक्ष्मीव्रताची थोरवी. विसरली राजमाता. जागृत तिला करावया. मी आले राणीस भेटावया. तिची उन्मत वृत्ती पाहता. जाते येथुनी माघारी. तुझं देखता वाटे शांती. तुझवरी जडली माझी प्रीती. सोड मनीची तुझी भीती. मागणे काय ते सांग. हे तू काय तुझे मानसी. तो सांग निशंक मजसी. असा तुझी पुरवयासी. मागशील ते देईन. लक्ष्मीव्रत तुझं सांगते. ध्यानी घेईल निश्चयते. आचरता सुख लाभते. चिंता दूर होऊनी. वृद्धेने व्रत सांगितले. श्यामबालेने ते ऐकले. पुनरपी चरणी नमन केले. लक्ष्मी दर्शन होताची. वृद्धा झाली गुप्त ते क्षणी. श्यामबालाच सखित होऊनी. मज भेटली देवी भवानी. चिंता नुरली मनात. पाही त्या दिशेने कडे. श्यामबाला आतुरतेने. पाहता पाहता मन हर्षिते. धन्य दिवस आजचा. श्यामबाला निग्रहाने. लक्ष्मीव्रत करी नेमे. खात्री घेतली मनाने. संतोषली मानशी. श्यामबाला झाली उपवर. राजा शोधे उत्तमवर. प्रसन्न करता धुरंधर. यश लाभले तयाशी. राजकन्येला आली मागणी. सिद्धेश्वर पुत्र सुलक्षणी. मालाधार नामे राजपुत्रासी. विवाह झाला आनंदे. चंद्रगिरीचा चंद्रशेखर. तोच हा मालाधर. दोघांचा चालला संसार. सुखानंदी पहुडले. देवी सूरजचंद्रिकेवरी कोपली. अकस्मात दैवगती फिरली. शत्रू सैन्याची स्वारी झाली. राज्य गेले तयांचे. 7 पुत्र ही दुरावले. राजा राणी वनवास आले. गत जन्माचे पाप उठले. देवयोग ओढावला. राज्य गेले आप्त गेले. मणी फार दुःख झाले. आठवणीने पोखरले. अश्रू येती सारखे. आपली कन्या श्यामबाला. भेटण्या तिला राजा निघाला. जावई आहे उदार भला. दया देईल तयासी. जावयास घालीन साकडे. त्याशी मागेन काही थोडे. घरी आणीन ते रोकडे. दिवस जातील सुखात. राजा निघाला सत्वरी. जाऊन बैसला नदी तिरी. एक दासी येता तिरी. ओळखले राजाला. राजा निघाला सत्वरी. जाऊन बैसला नदी तिरी. ओळखले दासीने.
राजाला गेली लगबगा वाड्यात, राणी सांगितला वृत्तांत. मला धराने वाजत गाजत, श्वशुरास आणले घरा. राजास मानाने आणिले, वस्त्र अलंकार तया दिले. श्याम बालयने गौरविले पित्या लागी. राजा राहिला नाही दिवस, घरी येण्याची लागली आस. निरोप मागे श्याम बालेस, जाती बाळे घराला. राजा निघाला तेथून, मला धराने हंडा भरून. दिल्या मोहरा भेट म्हणून, सोबतीला नोकर. राजा घरी येईल शांत चित्ते, राणी पाही भद्रावताते. हंडा पाहुणे हर्षते, पाही उघडून घाईने. हंडा उघडला आशेने, आता पाहे कौतुकाने. काय पाहिले राणीने, शुद्ध काळे कोळसे. भद्रश्रवाळ अश्रू ढाळी, हात मारी कपाळाला. काय आहे आपल्या भाळी, दोघांनाही कळेना. श्यामबलेने बोलावे, चंद्रिकेने दुःख आवरले. घट्ट मनाने प्रस्थान केले, लेकीकडे जावया. नदी किनारी चंद्रिका, पाय उठेना पुढे जाया. स्वस्त होती नेत्र मिटुनी, दासीने केले ते पाया. लगबगा येऊनी घरी, श्यामबालेस भेटली ती नारी. माता तुमची नदी तरी, डोळे मिटूनी बैसली. श्यामबाला निघाली रथातुनी, आली सत्वर चंद्रिके भेटी. चिंता मातेची ओळखुनी, बावरली क्षणभरी. आईस बसविले रथात, रथ वेगे आला परत. आईस उतरवी हात धरून, आणवी श्यामबाला. आईस स्नान घालूनी, वस्त्र अलंकार देऊन. मधुर वचने सुखावूनी, ठेवी आनंदे घरी. गुरुवार होता त्या दिवशी, मार्गशीर्ष मासीचा पहिला खुशी. श्यामबाला लक्ष्मीवताची भावे करी सिद्धता. सर्व तयारी परिपूर्ण होता, पूजाविधी करीत होता. बाला आनंदली चित्ता, मस्तक टेकवी देवी पुढे. पूर्वजन्मीचे स्मरण होता, चंद्रिका पाही लक्ष्मीव्रता. मस्तक टेकी राणीही त्वरिता, भक्तिभाव स्मरुणी. चंद्रिकेने व्रत पुन्हा रंभिले, निरालसे नेम नियम पाळिले. महिन्यांती उद्यापन केले, गुरुवार तो साधुनी. लक्ष्मी झाली पुन्हा प्रसन्न, स्थिती पालटली परिपूर्ण. दिसे स्तुती खुलले मन, लक्ष्मी कृपेने. मालाधर बोलवी स्वशुरांशी, भद्रश्रवा आला भेटायसी. मालाधार विचार करी मानसी, स्वशुरांचे राज्य मिळावया. मनोदय कथिला भद्रश्रवास, सैन्यास पाठवू स्वारीस. शत्रू आला पराभूत, राज्य मिळविले शर्थीने. भद्रश्रवा सुखावला मनी, परत गेला स्वस्थानी. सर्व प्रजा हरखुणी, गौरव करी राजांचा. भद्रश्रवा निष्ठापूर्वक, कर्तव्य करी अनमोलिक. राज्य वैभव उजळो निसोने, चमके नवतेजाने. 7 पुत्रही घरी आले, आई वडिलांशी भेटले. पुत्रा पाहुणे मन हर्षिले, लक्ष्मी व्रतेचा प्रभाव हा. श्यामबाला आली भेटाया माहेरा, सकल पाहता खुलला चेहरा. 8 दिवस राहुणी परते घरा. दिला हंडा घेऊनी, हंडा घेतला मिठाने भरुनी. घेतला निरोप आई बापांना वंदुनी. आली घरी आनंदे, मालाधार विचारी पत्नीला. काय आणिले सांग मला. पत्नी दाखवी हंडा भरला, पाहता दिसती मीठ खडे. श्यामबाला सांगे पतीस प्रेमे, हे आहे सौराष्ट्राचे सोने. समुद्र तीरी राज्य पित्याचे, सागरासारखे विशाल. मीठ वस्तू फार गुणी, त्यावीन सर्व पदार्थ. मिठाने चव येते भिजोनी. मीठ लक्ष्मी मोलाची, पुरुष स्त्रिया काही भाविक. लक्ष्मी व्रत करीती श्रद्धापूर्वक. वाडे दिवंगती लौकिक, निर्मळ गुरुजी सांगती. शत्रु चोर लुटारू जन, जिथे करीते मीठ सेवन. तिथे राखीता इमान जाण निश्चयशी. हाती मीठ घेऊन यान, धन्याचे करीत रक्षण. प्रसंगी करते प्राण अर्पण, ऐसा प्रभाव मिठाचा. राजा राणीस लक्ष्मी पावली, सर्व दुःख स्थिती दुरावली. लक्ष्मी व्रताची थोरवी, अतर्क्य ती सर्वथा. सर्व सुखांचा सागर, लक्ष्मी कृपेचा आधार. सर्व लाभ निरंतर, हीच प्रार्थना सर्वांची. लक्ष्मी देवी मायावती, भक्ता देई सुख संपत्ती. विसरू नये कुणी चित्ती, स्मरण नित्य ठेवावे. नमोस्तुते महामाये, श्री पीठे सुर पूजिते. शंख चक्र गदा हस्ते, महालक्ष्मी नमोस्तुते. कल्पतरू ही लक्ष्मी देवी, दुःख दुरी ते दूर घालावी. मनोरथ पूर्ण करी माऊली, सर्व भक्तांचे. इति पाठक गुरुजी कृत श्री लक्ष्मी व्रत महात्म्य कथा संपूर्ण.